चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला एक अशी डिश दाखवणार आहे जी बनवायला फार सोपी आहे, चविष्ट पण आहे आणि तुमच्या मुलांनाही आवडेल। ती म्हणजे मलाई चिकन। इथे मी 1 किलो चिकन घेतलेला आहे। त्याला मी 1 चमचा आल्याची पेस्ट, 1 टीस्पून लसणीची पेस्ट आणि अर्धा वाटी दही घालून मॅरिनेट करायला ठेवणार आहे। थोडंसं मीठही घालणार आहे। हे मॅरिनेट होईपर्यंत आपण आपली ग्रेव्ही तयार करून घेऊया। त्याच्यासाठी इथे मी एक कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात 1 ते 1.5 चमचा टेबलस्पून तेल गरम करून घेते आणि ह्याच्यात मी आता अख्खे गरम मसाले भाजून घेणार आहे। त्यात अर्धा इंच दालचिनी, 1 जायपत्री, 1 टेबलस्पून धणे, 2 छोटे चमचे जिरे, 5 लवंगा, 5 काळी मिरी, 5 सफेद मिरी, 5 हिरव्या वेलचीचे दाणे आणि 1 काळ्या वेलचीचे दाणे। हे मी काही सेकंद भाजून त्याच्यात पाव वाटी काजू परतून घेणार आहे। गॅस मी मीडियम वरच ठेवलेला आहे आणि आता मी ह्याच्यात 3 कांदे मीडियम साईजचे मोठ्या फोडी करून घेतले, तेही परतून घेणार आहे। हे कांदे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे। कांदा छान सॉफ्ट झालेला आहे, त्याचा एक छान सुगंध येतोय। आपले गरम मसाले पण छान रोस्ट झालेले आहेत, त्याचा पण एक सुगंध येतोय आणि आपले काजू पण छान रोस्ट झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून हे थंड करायला ठेवूया आणि मग ह्याची एक पेस्ट बनवून घेऊया। हे मिश्रण थंड झालेलं आहे। आपण ह्याला आता बारीक पेस्ट करून घेऊया ह्याची। थोडंसं पाणी घालून घेऊया आपण। ह्याची छान पेस्ट झालेली आहे। इथे मी कढई तापवत ठेवलेली आहे, त्याच्यात 2 चमचे 2 टेबलस्पून तूप वितळून घेते। तूप वितळलं की त्यात मी 2 तेजपत्ता, ह्याच्यात मी आता आपला वाटलेला पेस्ट घालून 2 मिनिटं परतून घेणार आहे। फ्रेश गरम मसाल्याचा छान सुगंध सुटलेला आहे किचनमध्ये। हे 2 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे। त्यात मी उभ्या हिरव्या मिरच्या साधारण 5 मी घेतलेल्या आहेत, ते घालून जरा परतते। हे आपण 3 ते 4 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे। आता त्याच्यात आपण मॅरिनेटेड चिकन घालूया आणि मग गॅस मोठा करून हे जवळजवळ 5 मिनिटं आपण परतून घेऊया। आपण हे चांगलं 5 मिनिटं परतून घेतलेलं आहे। आता त्याच्यात मी पाव चमचा सफेद मिरपूड घालून पुन्हा 1 मिनिटासाठी परतून घेऊन त्याच्यात 1 वाटी पाणी घालून मी हे झाकण लावून शिजायला ठेवणार आहे। आपण हे चिकन साधारण 12 ते 15 मिनिटं शिजवलेलं आहे। शिजलंय की नाही आपण बघूया। छान शिजलंय आपलं चिकन। आपण आता गॅस बारीक करून पुन्हा त्याच्यात आपण पाव कप क्रीम घालूया। मिक्स करून गॅस लगेच बंद करून घेऊया। आपलं मलाई चिकन तयार आहे। आपण ही आता एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया। इथे माझ्याकडे थोड्याशा सुकलेल्या गुलाबांच्या पाकळ्या आहेत, ते मी थोडेसे त्याच्यावर सजवायला स्प्रिंकल करते। तुम्ही हे भाताबरोबरही सर्व करू शकता किंवा चपातीबरोबरही सर्व करू शकता। मुलांना हे नक्कीच आवडणार आहे, तर तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशाच क्रीमी रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।